नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कविवर्य सुरेश भट यांची उषःकाल हुतहुतांची कविता अभ्यासणार आहोत। सुरेश भट्टांचं जर नाव घेतलं तर आपल्या समोर येते मराठी साहित्यातील एक सुप्रसिद्ध असे गझलकार, ज्यांनी मराठी साहित्यामध्ये गझलेला अत्यंत महत्त्वाचं आणि मानाचं स्थान मिळवून दिलं। खऱ्या अर्थानं मराठी साहित्यात गझल आणण्याचं जे श्रेय आहे ते कविवर्य सुरेश भट्टांना दिलं जाते। मित्रांनो, प्रस्तुत जी कविता आहे उषःकाल होता होता, या कवितेत सुरेश भट्टांनी स्वातंत्र्यानंतर जे सर्वसामान्यांचं दुःख आहे, सर्वसामान्यांच्या दुःखाची जी कैफियत आहे, ती कैफियत या प्रस्तुत कवितेमध्ये सुरेश भट्टांनी मांडली। खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर जी स्वातंत्र्याची जी गोडफळे आहे ती भारतीय नागरिकांना खायला मिळतील, ती चाखायला मिळतील। समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे सगळं अस्तित्वात येईल आणि असं खूप साऱ्या लोकांना वाटायचं आणि ही स्वप्ने उराशी बाळगून इथला सर्वसामान्य माणूस, इथला कॉमन मॅन जगायला लागला होता। परंतु स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षे उलटून सुद्धा, जवळपास 50-60-70 वर्षे उलटून गेली भारतीय स्वातंत्र्याला, तरीसुद्धा ही समता, स्वातंत्र्य, न्याय, विश्वबंधुत्व याची जी गोडफळी आहे ती इथल्या कॉमन मॅनला चाखायलाच मिळाली नाही। ती स्वातंत्र्यानंतरच्या सर्वसामान्य माणसाची जी वेदनादायी कैफियत आहे, त्यांच्या ज्या व्यथा वेदना आहे, ती प्रस्तुत कवितेच्या माध्यमातून कविवर्य सुरेश भट्टांनी इथं व्यक्त केलेली आहे। सुरेश भट इथं म्हणतात की उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाले। उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाले। इथं पुन्हा एकदा क्रांतीची आवश्यकता आहे। या देशात स्वातंत्र्याची पहाट उगवलेली आहे, परंतु तरीसुद्धा स्वातंत्र्याकडनं जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्णतः अद्यापही पूर्ण झालेली नाही। त्यामुळे इथं पुन्हा एकदा क्रांतीची, ज्या स्वरूपाची क्रांती स्वातंत्र्याच्या, भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी इथल्या स्वातंत्र्य सेनानींनी केली होती, इथला सर्वसामान्य माणूस भारतीय स्वातंत्र्यासाठी लढला होता, अगदी ज्या पद्धतीनं तो सामान्य माणूस लढला होता अगदी त्याच स्वरूपाच्या क्रांतीची आज पुन्हा एकदा गरज आहे असं इथं सुरेश भट्टांना वाटते। त्यामुळे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली, आपलं आयुष्य उभं आयुष्य गेलं तरी चालेल, परंतु पुन्हा एकदा इथं क्रांतीची गरज आहे असं कविवर्य सुरेश भट्टांना वाटते। कारण भारतीय स्वातंत्र्याची पहाट उगवली तरी सुद्धा त्याची गोडफळ आपल्याला मिळाली नाही, त्यामुळे इथं पुन्हा एकदा दुःख, दारिद्र्य, वेदना, व्यथा, अज्ञान, अंधकार या स्वरूपाच्या व्यथा वेदना या देशामध्ये सामान्य माणसाच्या वाट्याला आलेल्या आहे। त्यामुळे पुन्हा एकदा क्रांतीची गरज आहे असं सुरेश भट्टांना वाटते। यापुढे ते म्हणतात की आम्ही चार किरणांची ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी। आम्ही चार किरणांची ही आस का धरावी। कविवर्य सुरेश भट म्हणतात की असं किती दिवस आम्ही सातत्यानं स्वातंत्र्याकडनं न्यायाची अपेक्षा ठेवावी। अपेक्षा इथला सामान्य माणूस कितीतरी दिवसापासून या देशातल्या स्वातंत्र्याकडनं अपेक्षा ठेवून होता की स्वातंत्र्यानंतर आमचा उद्धार होईल, समता समतेची वागणूक आम्हाला मिळेल, आम्हाला आमच्यावर अन्याय झाला तर लगेच आम्हाला न्याय मिळेल, कारण या देशात न्यायव्यवस्था अस्तित्वात आहे, समतेची वागणूक आम्हाला मिळेल, सगळे बांधव आम्ही एक स्वरूपाच्या बंधुत्वाच्या भावनेनं या देशात जगू। पण असं मात्र झालं नाही, म्हणून या देशाच्या स्वातंत्र्याकडनं घोर निराशा पदरी पडलेला सामान्य माणसाचं इथं
इथं एक स्वरूपाचं आत्मकथन या कवितेच्या माध्यमातून सुरेश भट करताना त्यांनी म्हटलं की आम्ही चार किरणांचीही आस का धरावी, ही सुखाची अगदी आनंदाची जे किरण आहे ते आमच्या आयुष्यात येतील अशी अपेक्षा आम्ही पुन्हा पुन्हा का बरं धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पाहावी, पुन्हा का बरं आम्ही जे आमच्या वाट्याला आजपर्यंत जे जो आनंद जो जे दुःख जे सुख जे आजवर आमच्या वाट्याला आलंच नाही त्याची पुन्हा पुन्हा आम्ही वाट का बरं पाहावी। त्यामुळे पुन्हा एकदा या देशात क्रांतीची गरज आहे, एक स्वरूपाची समग्र क्रांती जर या देशात झाली तर निश्चितपणे या देशातला सामान्य माणूस या देशातला कॉमन मॅन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही। त्यामुळे समग्र स्वरूपाच्या क्रांतीची अपेक्षा या कवितेच्या माध्यमातून सुरेश भटांनी व्यक्त केलेली आहे। ते पुढे म्हणतात की आम्ही चार किरणांची आज का धरावी, जी कधीच नव्हते त्याची वाट का पाहावी, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पकाली, तेच घाव करती फिरुनी ह्या नव्या कट्यारी, तेच दंश करती आमा साप हे विषारी। इथला जो सूर्य होता खऱ्या अर्थाने इथं सूर्य म्हणजे इथं सुखाचं प्रतीक आहे। या देशातल्या कॉमन मॅनला न्याय मिळेल, समतीची वागणूक मिळेल, बंधुत्वाची वागणूक मिळेल याचं प्रतीक म्हणून इथं कवीने सूर्य ही प्रतिमा वापरली आहे। तो ज्याच्या ज्या सूर्याकडनं आम्हाला समता स्वातंत्र्य न्याय बंधुत्व अपेक्षित होतं ज्या स्वातंत्र्याकडनं तोच सूर्य तेच स्वातंत्र्य आता अंधाराच्या पखारी वाहतो आहे। कारण कॉमन मॅनच्या वाट्याला काय आलाय, नुसतं दुःख दारिद्र्य व्यथा वेदना त्याच्या वाट्याला आलेल्या आहेत। त्यामुळे कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखारी, तो सूर्य आज अंधाराच्या दुःखाच्या दारिद्र्याच्या पखारी वाहताना दिसतो आहे असं कवीवरे सुरेश भटांना वाटते। त्यामुळे ते म्हणतात की तेच घाव करती फिरून, या पुढच्या ज्या ओळी आहेत त्या अत्यंत सुंदर आहेत, अत्यंत महत्वाच्या आहेत। कवीने म्हटलं इथं तेच घाव करती फिरुनी ह्या नव्या कट्यारी, संदर्भ वेगळे आहे शोषणाचे। की स्वातंत्र्यापूर्वीही या देशात कॉमन मॅनचं सर्वसामान्य माणसाचं शोषण होत नव्हतं असं नाही, तेही तेव्हाही शोषण होतं, आजही शोषण आहे, फक्त शोषणाचे संदर्भ बदललेले आहे। पूर्वी वेगवेगळ्या स्वरूपाचा शेतसारा वगैरे वगैरे मागून अगदी या देशातल्या शेतकऱ्याचं सर्वसामान्य माणसाचं शोषण होत होतं, आज मात्र शोषणाचे संदर्भ बदललेले आहे। आज ग्लोबलायझेशनचं युग आहे, त्यामुळे या देशातला जो कॉमन मॅन आहे जो गरीब आहे तो दिवसेंदिवस जास्त जास्त गरीब होताना दिसतोय। आणि मूठभर या देशातल्या मूठभर लोकांच्या हातात या देशाची अर्थव्यवस्था आहे, त्यामुळे जो गरीब होता तो अधिकाधिक गरीब होतो आहे, फक्त त्याच्या शोषणाचे संदर्भ मात्र आज बदललेले आहे। आज इथं जातीव्यवस्था पोपाळलेली आहे, आज स्त्रियांवरचे अन्याय अत्याचार वाढलेले आहे, या देशात शेतकऱ्यांचं शोषण दिवसेंदिवस जास्त होत आहे। त्यामुळे शोषणाचे संदर्भ बदलले पण शोषण मात्र आजही सुरू आहे। पूर्वी इंग्रजांच्या हाताखालून किंवा एका उच्चवर्णीय जातीकडून सर्वसामान्य माणसाचं शोषण व्हायचं, आज शोषण करणारे अनेक भांडवलदार या देशामध्ये अस्तित्वात आहेत। त्यामुळे कवीने इथं तेच घाव करती फिरुनी ह्या नव्या कट्यारी, इथं शस्त्र बदललेलं आहे म्हणजे शोषणाचे संदर्भ बदललेले आहे, घाव मात्र या देशातल्या शोषित पीडित वंचित लोकांवर होते आहे। तेच दंश करती आम्हा साप हे विचारे, तेच त्याच त्या स्वरूपाचे दंश आज आम्हाला होत आहे, पुन्हा पुन्हा आमचं शोषण होते आहे। त्यामुळे कवीवर्य सुरेश भटांनी इथं समग्र क्रांतीची अपेक्षा व्यक्त करताना म्हटलंय आम्ही मात्र ऐकत असतो आमची खुशाली, पण आम्हाला काय हवं असते, आम्हाला फक्त आमची खुशाली हवी असते, कोणी आपली स्तुती करावी, कोणी आपल्याला बरं म्हणावं इतकंच आपल्याला अपेक्षित असते। त्यामुळे शोषणाचे संदर्भ आज बदलले असले तरी इथला कॉमन मॅन आजही सुखी झालेला नाही, त्याला गोडगोड बोलून त्याचं शोषण केलं जाते आणि त्याला समजवले जाते आज की तुमच्यासाठी अशा स्वरूपाच्या योजना आहेत, तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात सुखी यावं म्हणून अशा योजना शासनाने काढलेल्या आहेत। परंतु कॉमन मॅनच्या वाट्याला काय आली, घोर निराशा आली, इतक्या सगळ्या कल्याणकारी योजनाच्या नावावर इतक्या सगळ्या योजना शासनाने आणल्या, परंतु त्याच्या वाट्याला काय आलं, पूर्णतः घोर निराशा आली, त्याच्या वाट्याला काय फक्त दुःख दारिद्र्य व्यथा वेदना त्याच्या वाट्याला आहेत। कारण अनेक कल्याणकारी योजना काढल्या तरी त्या कल्याणकारी योजनांचे जे लाभ आहेत ते कॉमन मॅनला आजही मिळताना दिसत नाही आहे। त्यामुळे इथं कवीवर्य सुरेश भटांनी हा सूर्य अंधाराच्या पखाली वाहतो आहे, शोषणाचे संदर्भ बदलले आहे, मात्र शोषण आजही सुरू आहे, पण आम्हाला मात्र गोडगोड बोलून वेगवेगळ्या स्वरूपाच्या थापा देऊन आम्हाला फक्त आमची समजूत घातल्या जाते
की अशा कल्याणकारी योजना तुमच्यासाठी आहेत, येणार आहेत, सध्या सुरू आहेत. यापुढे कविवर्य सुरेश भटांनी म्हटलं की तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साती, आम्हावरी संसाराची उडे धूळ माती. की जे सातही स्वर्ग होते, आता ही कवीची कल्पना आहे सात स्वर्गाची, मग या सात स्वर्गाच्या कल्पनेलाच इथं कविवर्य सुरेश भटांनी इथं कवितेत शब्दबद्ध करताना म्हटलंय की तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साती, ही जे सातही स्वर्ग आहे. आता स्वर्ग म्हणजे ही कल्पना कवीने या संदर्भात वापरली आहे की अगदी कॉमन मॅनच्या वाट्याला अगदी आनंद येईल अशा स्वरूपाची कल्पना. म्हणजे स्वर्ग हे आनंदाचं प्रतीक आहे, सुखाचं प्रतीक आहे. परंतु हे स्वर्ग कोणी तिजोऱ्यात बंद केले? मूठभर लोकांनी, इथल्या भांडवलदार लोकांनी तिजोऱ्यात बंद करून ठेवलेले आहे. पण आमच्यावर मात्र आज दुःख, व्यथा, वेदना, दारिद्र यांची वेळ आलेली आहे. उपासमार आमच्या वाट्याला आलेली आहे. अन्याय, अत्याचार आमच्यावर दिवसेंदिवस जास्त होतो आहे. म्हणून आमच्यावर मात्र आजही संसाराची धूळ माती उडते आहे. म्हणजे अन्याय, अत्याचार, दारिद्र, व्यथा, वेदनाच आमच्या वाट्याला आलेल्या आहे. पण जे खऱ्या अर्थानं सात स्वर्ग होते ते आजही पूर्णतः मूठभर लोकांनी पूर्णतः बंदिस्त करून ठेवलेले आहे. पुढे कवी म्हणतात की आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतहीन वाली, अशा कशा ज्याने त्याने गाडल्या उमेदी, असा कसा जो तो येते होत असे खरेदी. आम्ही अशी स्मशाने आहोत की ज्यांना प्रेतही वाली नाही आहे. इथं फक्त नुसतं आमचा उद्धार करण्यासाठी इथं कोणीच नाही आहे. या देशातले जे नेते आहेत त्या नेत्यांना उद्देशून प्रस्तुत जी प्रतिमा आहे ती इथे कवीने वापरलेली आहे की आमचा वाली कोणीच नाही आहे. आमच्या आयुष्यात सुखाची पहाट आणणारा इथं कोणीच नाही आहे. त्यामुळे इथल्या लोकांच्या ज्या उमेदी आहे, ज्या आशा अपेक्षा आहे, त्या पूर्णतः मिटलेल्या, नष्ट झालेल्या आहे. असा कसा जो तो येते होत असे खरेदी, या अपार दुःखाची ही चालली दरा. अत्यंत सुंदर अशी प्रतिमा कविवर्य सुरेश भटांनी इथं वापरलेली आहे की आमचं जे दुःख आहे त्या दुःखाची सुद्धा दलाली या देशात भांडवलदार वर्गाकडनं होताना दिसते आहे. कारण मूठभर लोकांच्या हातात इथे सत्ता आहे. मूठभर भांडवलदार वर्ग या देशावर सत्ता गाजवतो आहे. आणि एखाद्याच्या दुःखाचं, एखाद्याच्या आयुष्यातल्या शोषणाचं सुद्धा या देशातल्या मूठभर भांडवलदार वर्गाकडनं इथं दलाली चालते. पुढे कवीने म्हटलंय की उभा देश झाला आता एक बंदिशाला, जिथे देवकीचा पाना दुधाने चढला. पूर्ण संपूर्ण देशच आता एक स्वरूपाचा बंदिशाला झालेला आहे. जसा जसं देवकीचं दुःख होतं, तेच देवकीचं दुःख आज इथे सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला आलेलं दिसते आहे. कसे पुण्य दुर्दैवीयन पाप भाग्यशाली, घुमसतात अजूनही विजल्या चितांचे निखारे, अजून रक्त मागत उठती वधस्तंभ सारे, आ सवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली. यापुढे कवीवर्य सुरेश भटांनी इथं असं म्हटलेलं आहे. इथं खऱ्या अर्थानं इथं पुण्य दुर्दैवी होते आहे आणि पाप मात्र भाग्यशाली ठरताना दिसत आहे. घुमसतात अजूनही विजल्या चित्तांचे निखारे, ज्या ज्या लोकांचं शोषण होते आहे त्यांच्या व्यथावेदना मांडल्या जात नाही, त्यांना न्याय मिळत नाही, त्यामुळे अजून पुन्हा एकदा इथं सर्वंकष स्वरूपाची क्रांती होण्याची गरज इथं कविवर्य सुरेश भटांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे स्वातंत्र्याची जी आसवी आहे तीच आमच्या वाट्याला आलेली आहे. त्यामुळे एक स्वरूपाच्या समग्र क्रांतीची अपेक्षा इथं कविवर्य सुरेश भटांनी या कवितेत व्यक्त केलेली आहे. उषक काल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, असं कविवर्य सुरेश भट म्हणतात. कारण इथं पुन्हा एकदा समग्र क्रांतीची गरज आहे. शोषणाचे संदर्भ बदलले पण शोषण मात्र अद्यापही सुरू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा समग्र स्वरूपाची क्रांती व्हावी, अशा स्वरूपाचा आशय प्रस्तुत कवितेच्या माध्यमातून कविवर्य सुरेश भटांनी इथं व्यक्त केलेला आहे. धन्यवाद. दहा मिनिटं ते वर नाही गेलं का बरं?